नमस्कार गावाल्यानो काव्यरक्षकांनो, आज 4 एप्रिल आपले मालवणी नटसम्राट श्री मच्छिंद्र कांबळे, आपले लाडके सगळ्यांचे बाबूजी यांचा जन्मदिवस, आज जयंती. गेल्या वर्षापासून त्यांच्या जयंती दिवशी मालवणी भाषा दिन सुरू केल्याने आपण केलो आहे. त्यांनीच मालवणी भाषेला प्रतिष्ठा, लोकप्रियता मिळवून दिली. 7 समुद्रापार मालवणी भाषा प्रसिद्ध केली. आज त्यांची जयंती आणि मालवणी भाषा दिवस. त्यानिमित्ताने आज आपण एक मालवणी कविता ऐकूया. मालवणी भाषा किंवा मालवणी माणसावर आधारित आहे. प्रत्येक विभागात म्हणजे माणसाचे, सगळ्या विभागातल्या माणसांचा एक गुणधर्म असतो, सरासरी काढलेला असतो. तशी मालवणी माणसं कशी असतात तर बहुतेक माणसांचा विचार सांगणार की रोखठोक बोलतात किंवा तिखट बोलतात किंवा बोलण्यात शिव्या असतात किंवा भात आणि मच्छी जास्त खातात. तर ही मालवणी माणसं कशी असतात हीच सांगणारी कविता आहे. आम्ही मालवणी. ती आज ऐकाया. आम्ही मालवणी. आम्ही मालवणी, आम्ही मालवणी, मधुर भाषा आमची गोडवाणी. आम्ही मालवणी, आम्ही मालवणी, मधुर भाषा आमची गोडवाणी. आस्तव सदा खुश समाधानी. आस्तव सदा खुश समाधानी. नाही आमची काय अधिक मागणी. नाही आमची काय अधिक मागणी. बघा, मालवणी माणूस नेहमी आनंदी असतात, खुश असतात. खाऊन घरची भाकरी चटणी. खाऊन घरची भाकरी चटणी, नाहीतर उकड्या तांदळाची पेज पाणी. खाऊन घरची भाकरी चटणी, नाहीतर उकड्या तांदळाची पेज पाणी. वरण भात आसाने, नाहीतर बिर्याणी. वरण भात आसाने, नाहीतर बिर्याणी. रवतव रोज सुवास्य वदनी. रवतव रोज सुवास्य वदनी. उंच माडापरे आमचं स्वाभिमान. माड म्हणजे नारळाचं झाड. उंच माडापरी आमचं स्वाभिमान. मर्यादा पाळतो मानून दर्याक प्रमाण. आपल्या म्हणजे कोकणात, आमच्याकडे मालवणला किंवा कोकणात समुद्र, सागर, हा सागराक मर्यादाशील म्हणतात. तो मर्यादा सोडणार नाही आणि सोडल्यानंतर मग काय शिल्लक नाही राहायचं. तसं माडसुद्धा खूप कोकणात किंवा मालवणला. म्हणून उंच माडापरी आमचं स्वाभिमान. स्वाभिमान कसं आहे तर उंच माडापरी, आणि मर्यादा पाळतो आम्ही मानून दर्याक प्रमाण. यश मिळाला तरी नाही होणं बेभान. यश मिळाला तरी नाही होणं बेभान. अपयशानं नाही जाणव खचान. अपयशाने नाही जाणव खचान. जरी आम्ही असलो गुणी, पण जरी आम्ही असलो गुणी, तरी आमचा कोणी जोखू नये पाणी. जरी आम्ही असलो गुणी, तरी आमचा कोणी जोखू नये पाणी. तोंडार काढतो आम्ही उणी दुनी. तोंडार काढतो आम्ही उणी दुनी, पाठसून नाही सांगणं गाराणी. तोंडार काढतो आम्ही उणी दुनी, पाठसून नाही सांगणं गाराणी. सरळ साधी आमची राणी. सरळ साधी आमची राणी. मन आमचा गोड शेळ्याचा पाणी. शेळ्याचा म्हणजे शाळेचा. सरळ साधी आमची राणी. मन आमचा गोड शेळ्याचा पाणी. अशी आमची थोडक्यात कहाणी. अशी आमची थोडक्यात कहाणी. आम्ही मालवणी, आम्ही मालवणी. आम्ही मालवणी, आम्ही मालवणी. धन्यवाद मित्रांनो. मालवणी माणसाने दोनसुद्धा आपल्याबरोबर एकमेकांबरोबर मालवणीत बोला खोया. आपल्या भाषेचा आपणाक अभिमान होयोच आणि त्या भाषेचा प्रचार प्रसारसुद्धा होयो. धन्यवाद. आता आपण परत भेटाया 14 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनी. ही कविता आवडली तुमका तर लाईक, कमेंट करा, शेअर करा तुमच्या मालवणी मित्रांका किंवा मालवणी भाषा ज्यांका आवडता अशा अमालवणी मित्रांसुद्धा. आणि जर चॅनल शेअर केलं नसत तर तो आठवणी करा. धन्यवाद. परत भेटाय 14 एप्रिलला. धन्यवाद.